नमस्कार, या प्रयोगाचे नाव आहे वेट बॅलन्सिंग स्केल. जसे की तुम्ही पाहू शकता, इथे माझ्याकडे एक पट्टी आहे ज्यात समान अंतरावर म्हणजेच दर 1 सेंटीमीटरवर 1 याप्रमाणे छिद्रे आहेत. इथे मध्यभागी या स्केलला बॅलन्स केलेले आहे. इथे दोन्ही बाजूंना समान वजने लटकवण्यात आलेली आहेत. ही स्लॉटेड वेट्स आहेत, म्हणजेच तुम्ही या वजनांना कमी जास्त करू शकता. तसेच हे वेट्स वेगवेगळ्या छिद्रात अडकवून त्यांची पोझिशन बदलता येऊ शकते. तर मी आता या बाजूच्या वजनापैकी एक वेट कमी केले तर पहा कशी ही स्केल या बाजूला सुकते. अशा प्रकारे. आता जर यांना सेंटरपासून अजून दूर केले तर पहा वजन कमी होऊन देखील ही स्केल कशी या बाजूला सुकते. तर चला समजून घेऊयात हे कसे होते. तर या दोन्ही वजनांवर खालच्या दिशेने ग्रॅव्हिटेशनल पुल आहे. या डाउनवर्ड फोर्सला आपण F असे म्हणू. हा फोर्स आणि हा बॅलन्सिंग पॉईंटच्या मध्ये जे अंतर आहे त्याला R असे म्हणू. तर हा फोर्स F आणि डिस्टन्स R यांच्या प्रोडक्टला आपण रोटेशनल फोर्स किंवा टॉर्क असे म्हणू. याला ग्रीक अल्फाबेट टाऊ ने दर्शविले जाते. टॉर्क इज इक्वल टू F गुणिले आर. तर वजन किंवा एफ सेम असेल आणि डिस्टन्स आर वाढविण्यात आले तर टॉर्क वाढतो आणि ही स्केल या बाजूला सुकते. जेव्हा दोन्ही बाजूंचा टॉर्क समान असतो तेव्हा ही स्केल बॅलन्स्ड स्थितीत असते. तुम्ही सीसॉवर तर नक्कीच खेळला असाल. ते आहे टॉर्कचे उदाहरण. जेव्हा आपण एखाद्या बरणीचे झाकण उघडतो तेव्हा आपण टॉर्क अप्लाय करत असतो. गाड्यासुद्धा रोडवर टॉर्क अप्लाय केल्याने पुढे सरकत असतात. तर आशा आहे की तुम्हाला हा प्रयोग नक्कीच आवडला असेल. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या अभिनव प्रयोगासह. धन्यवाद.